नमस्कार, स्वागत आहे आपल्या डिजिटल प्रभातमध्ये. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टमार्फत यंदाच्या गणेशोत्सवामध्ये मोफत आरोग्य तपासणीचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि याबद्दलच अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ट्रस्टचे काही कार्यकर्ते आहेत. सर, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. सर, काय सांगाल, एकूणच जो भाविकांचा प्रतिसाद आहे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन यावर्षी करण्यात आलं आहे, या तपासण्या नेमक्या कशा असणार आहेत, काय असणार आहे आणि भाविकांचा एकूणच कसा प्रतिसाद? गणेशोत्सवाच्या या 2023 सालीमध्ये सगळ्या लोकांसाठी मुक्त आरोग्य शिबिर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. 20 सप्टेंबरपासून ते 26 सप्टेंबरपर्यंत हे आरोग्य शिबिर सकाळपासून 6 ते 6:30 चालू राहत आहे. ऑन एन ॲव्हरेज दररोज सर्वसाधारण 300 ते 350 भाविक इथं पूर्ण आरोग्य तपासणी करून घेत आहेत. जे बाहेर जे काही टेस्ट आहेत, ब्लडच्या टेस्ट आहेत वगैरे, ते 1500 रुपयापर्यंत जे काही कॉस्टिंग येतं ते इथं आपण पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट देत आहेत. आत्तापर्यंत साधारण 1200 ते 1500 लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आज स्पेशली ह्यांच्याबरोबरच संचेती हॉस्पिटलची फिजिओथेरपीची पण टीम आली आहे. ज्या लोकांना फिजिओथेरपीचे जे काही त्रास आहेत, गुडघेदेखी जॉईंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना मोफत इथं उपचार केला जात आहे आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज किंवा जे काही असतील ट्रीटमेंट्स ते इथं दिले जात आहेत. आपण पाहतो की हा जो एरिया आहे हा नेहमीच गजबजलेला असतो आणि यामध्ये तुम्ही अशा उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर हे मॅनेजमेंट कसं केलेलं आहे, किती डॉक्टर्स इन्वॉल्व आहेत त्याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने हे सर्व? आत्ता जी टेस्टवाली जी ब्लड टेस्टवाली जी टीम आहे त्यांच्या जवळपास 11 डॉक्टर्स इथं कंटिन्यू आहेत आणि आज फिजिओथेरपीची जी टीम आहे त्यांच्या कॉलेजमधल्या जवळपास 22 ते 21 लोकं आहेत जे पूर्णपणे हे टीम हँडल करत आहेत. आपले कार्यकर्ते ह्याच्यामध्ये पूर्ण सहभाग घेऊन त्या लोकांना मदत करतात पूर्णपणे, की सकाळी त्यांचं जे काही नियोजन असतं ते पूर्णपणे लावून ठेवतात आणि त्यांना मदत करतात की संध्याकाळचा जो काही डेटाबेस कलेक्ट होतो तो दुसऱ्या दिवशी वेळेवरती त्यांचे जे रिपोर्ट्स आहेत ते पेशंट लोकांना जागेवरती मिळू शकतात. या निमित्ताने आपण समाजाच्या काहीतरी उपयोगी पडतोय, काय नेमक्या भावना आहेत, लोकांचा जो प्रतिसाद मिळतो भाऊसाहेब रंगाने त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये जे काही लिहून ठेवलं होतं त्या नॉर्म्स अँड कंडिशन्सवरती ही ट्रस्ट आजपर्यंत चालत आलेली आहे. त्याच्यातला जो हा एक घटक आहे त्या घटकांवरती आज आपण पूर्णपणे लोकांपर्यंत आणि ह्याच्याहून जास्त प्रमाणामध्ये आपण लोकांसाठी काहीतरी व्यवस्थित करावं ह्याचीच अपेक्षा आपण ट्रस्टकडनं चालू आहे सध्या. थँक्यू सर. सर, काय सांगाल, 2 दिवस बाकी आहेत आणखीन हे शिबिर चालू असणार आहे, भाविकांना येणाऱ्या काय आव्हान? भाविकांना येण्यासाठी हेच आव्हान करेल की सर्व लोकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा. आज संचितीचे पण फिजिओथेरपिस्ट तिथं आलेले आहेत, तर त्यांचे आज आपण एक ॲडिशनल म्हणून फिजिओथेरपीचे पण इथं टेस्ट करत आहोत की लोकांना काही अंगदुखी वगैरे असेल तर त्याही इथं त्यालाही प्रचंड प्रसिद्ध आलेला आहे. जे भाविक येत आहेत आपण मांडवमध्ये अनाऊन्स करतो आहे की फिजिओथेरपी आणि ब्लड टेस्टची पण इथे टेस्ट चालू आहे, तर त्याचा भाविकांनी फायदा घ्यावा. तर भरपूर भाविकांनी याचा फायदा घेतला आहे, त्यांनी सांगितलं 1200-1500 लोकांनी आत्तापर्यंत टेस्ट केलेलं आहे आणि आपण सगळ्यांना व्हॉट्सअपमार्फत त्यांना सगळ्यांचा टेस्ट देत आहोत रिपोर्ट. तुम्ही सांगितलं की व्हॉट्सअपमार्फत तुम्ही ज्याचे काही रिपोर्ट्स असतील ते भाविकांना आपण पोहोचवत आहात, तर जो काही प्रतिसाद आहे भाविकांचा, तुम्हाला काही लोकांच्या प्रतिक्रिया आल्या असेल त्या ऐकून तुम्हाला काय वाटलं? काही लोकांच्या बरं झालं. आता सांगायचं म्हणलं तर आमच्या कार्यकर्त्यांच्याही प्रतिक्रिया अशी होते की पहिल्यांदाच मी टेस्ट केली, माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले, तर ते खूप खुश होते आणि भाविकही आम्हाला सांगत होते की मी यांना रेफर केलं की जावा, तिथे खूप मोठ्या टेस्ट करतायत, ते चांगल्या टेस्ट करतायत, कम्प्लीट ब्लड काढून घेत आहेत, युरिनचे करतायत, क्रिएटिनचे आहेत, अजून SGOT काहीतरी टेस्ट आहेत, तर सगळ्या असे मेन टेस्ट करतायत, त्यामुळं ते भाविक पण खुश आहेत की छान टेस्ट होत आहेत आणि पूर्ण मोफत देत आहोत आपण. जसे भाऊसाहेब राज्यवैद्य होते त्याच ह्याच्यावर आम्ही पण हे वैद्यकीय सेवा देत आहोत. थँक्यू सो मच सर दिलेल्या या माहितीबद्दल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी संचेती हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर्स आहेत ते देखील आलेले आहेत, फिजिओथेरपिस्ट या ठिकाणी आलेले आहेत. सर्वच वयोगटातील भाविकांनी याला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो. Summertime.